भाकरी करता आणि तांदूळ फुगवले तांबडे आणि दळेले मिक्स रात फुगव घालून आता हांव ते वांटता काय नाल घेयना ती सोया मिक्सरान वता आता तांदूळ वांटिले तांदूळ आणि सोय वांटिल्ली आता हांव ते मिक्स करता एक स्पून मीठ घेता एक कप भर साखर घ्यायची कप माडा गोड घेयला आता हांव ते मिक्स करता आणि हाफ कप घालता अशी गोड घाल्या बरी लागत ती आता हांडता पदले आता हांडयेले तेल घालता मिक्स करून घालून तेल तापोवन वयता तेल तापलेले साबण घालता भाकरी बेटर आणि येतो भाकरी ती चाळीस मिनटं शिजवता स्लो उज्याचेर तांदळां भाकरी म्हणटाय तेका आनी मांडोसू म्हणटाय तेका आता ती कट करता